सो हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. ॲक्च्युली ना मला सकाळीच ब्लॉग बनवायचा होता, पण ना कॅमेरा मी बाईक ओपन केल्यावरती माउंट केला. ॲक्च्युली थोडा ना इंडिकेटरचा आणि हॉर्नचा प्रॉब्लेम होता, तर म्हटलं सर्वच करूया मग. तर जस्ट मी ना आता अर्धा तास झाला गाडी ओपन करून एअर फिल्टर वगैरे क्लीन केलाय बऱ्यापैकी. आणि आता ना म्हटलं वायरिंग चेक करूयात, कारण माझं ना हे बघा, हे ना इंडिकेटर आणि हॉर्न अजिबात वाजत नव्हता. त्यामुळे ना सर्वच ओपन केलंय मी वायरिंग, आणि वायरिंग बऱ्याच खराब झाली आहे. बघूयात. इथे ना थोडेसे हे कटलेले वायर्स मी आत्ताच त्याला परत जॉईन केलंय. मला अगोदर मग नव्हतं लक्षात ब्लॉग बनवायचं, आणि म्हटलं बाकी मग थोडं सामान आहे तर थोडं क्लिनिंग करून घेऊया, नाही का, सर्व्हिसिंग टाईप थोडीशी. तर तेच आता सुरू करतोय मी. सो फ्रेंड्स, नाही का, मी जसं बोललो आपल्याला थोडा वायरिंग मध्ये ना इश्यू झालेला ना, मी तोच सॉल्व्ह करतोय आता. इथला जो वायर होता ना आपला इंडिकेटरचा, तो कट झालेला होता, आणि नाही का आता जस्ट फिक्स केलाय बघा. इंडिकेटर सुरू झालाय आता. त्या साईडचं झालंय का, राईट. तर ना पूर्ण वायरिंगच तशी ही झाली आहे, पण चालतंय अजून. त्याला ना जॉईंट केलेत मी व्यवस्थित, आणि जॉईन केल्यानंतर ना काही प्रॉब्लेम नाही आहे तसा वायरिंगचा. कसं आहे माहिती आहे का, वीकली मेंटेनन्स ना गरजेचं आहे गाडीचं. जास्त प्रॉब्लेम येत नाही नंतर मग. आणि हॉर्नही वाजत नव्हता, तर ते हॉर्नचंही थोडं हे केलंय. वायरिंग जरा त्याची माहित नाही कशामुळे, पण ना कधी कधी काय होतं ना, इथे जो हा पॉर्ट आहे ना जुन्या गाड्यांचा, वायरिंग खूपच गुंतागुंतीची असते इकडची. त्याच्यामुळे ना बरेचसे प्रॉब्लेम होतात. आता नवीन ज्या आहेत ना गाड्या बऱ्याचशा, त्यांची वायरिंग मस्त आहे. आता BS6 मॉडेल जे आहेत ना, व्हेरी नाईस. तर आपण इथे ना मस्त आता टेपिंग करून घ्या, व्यवस्थित टेप लावूया, जेणेकरून काय होईल, कुठे अडकणार नाही आतमध्ये फिट करताना, आणि प्रॉब्लेम येणार नाही काही. ओके, हॉर्नचं एक चेक करू एकदा. हॉर्न झालाय बरोबर. सेकंड हॉर्न कनेक्ट नाही केला, त्याची एकदा फ्लग कनेक्ट करतो मी. काय संडेला ना वेळ असल्यावर ना मी करत असतो गाडीचे काही ना काही सुरू असतं, जेणेकरून काय होतं, बाईकचा परफॉर्मन्स चांगला होता. बघूयात आता. ओके, बॅक साईड. ओके. आता तर
काय चालूच असतं काही ना काय. ओके, एअर फिल्टर बसून घेऊया आधी आपण. मी ना एअर फिल्टर साफ करून घेतलं त्यामध्येच. एकदा गाडी सुरू केली आपण, क्लिनिंग तर कसं आहे, अरे भाई साहब, मला काय वाटतं माहितीये का फ्रेंड्स, आपण काय करूया, टाइम लॅप सुरू करूया. जेणेकरून काय होईल ना, गुड आयडिया, विल टू टाइम लॅप्स.